जैवविविधतेचं खुलं भांडार म्हणजे देवराई. निसर्गाला देव मानणाऱ्यांचा गाभारा म्हणजे देवराई. नैसर्गिक संकटांना पुरून उरणारी ताकद म्हणजे देवराई. माणसांच्या अस्तित्वाचा भाग म्हणजे देवराई. सखोल चर्चा, देवराईचे अंतरंग. सहभाग प्राध्यापक मोहन बेटावतकर. नमस्कार. देवराई संदर्भातली माहिती घेण्यासाठी आपण मोहन बेटावतकर सर यांच्याबरोबर पहिल्या भागामध्ये खूप सुंदर अशी चर्चा केलेली होती. देवराई म्हणजे काय, देवराईचं अंतरंग म्हणजे काय, देवराई काय आहे, या देवराईला कसलं अधिष्ठान आहे, आदिवासींची ही खरंच देवता आहे की सर्वसामान्य माणसांना सुद्धा देवराईचं जे काही अप्रूप आहे किंवा देवराईचे जे काही महत्त्व आहे ते काय आहे, या सगळ्या संदर्भातली आपण माहिती या देवराईच्या पहिल्या भागामध्ये घेतली. आणि त्याचंच पुढचा किंवा देवराई संदर्भातली आणखीन माहिती घेण्यासाठी, देवराई म्हणजे काय आणि त्याचं जे अंतरंग आहे ते जाणून घेण्यासाठी आजच्या दुसऱ्या भागामध्ये पुन्हा एकदा आपल्याबरोबर आहेत प्राध्यापक मोहन बेटावतकर. मोहन सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर, पहिल्या भागामध्ये आपण देवराईची प्राथमिक माहिती घेतली. देवराई काय आहे, देवराईच्या संदर्भातलं ते संरक्षित वन आहे का, किंवा एकूणच देवराई म्हणजे काय या संदर्भातली माहिती घेतली. परंतु आपण त्यावेळेस आदिवासींच्या पर्यंत आलेलो होतो की आदिवासींना देवराई हे एक देवासारखी असते आणि ते त्या देवराईतल्या झाडांची पूजा करतात आणि तेच त्यांचे देव असतात. इथपर्यंत आपण माहिती घेतली आणि त्यामुळे आणखीन त्याच्याविषयी माहिती घेण्याची जिज्ञासा, आकांक्षा म्हणजे आपली वाढीस लागलेली आहे. आणि ती जिज्ञासा आपण आज पुन्हा एकदा या दुसऱ्या भागामध्ये त्या जिज्ञासेची पूर्ती करणार आहोत. सर, आपण बघितलं आदिवासींची देवता किंवा आदिवासींच्या देवता ह्या देवरायांमध्ये वसलेल्या असतात. परंतु ह्या देवराईच्या संदर्भामध्ये आणखीन काय समजुती आहेत किंवा काय सांगाल या समजुतींच्या संदर्भात, की त्या फक्त आदिवासींच्या पुरत्याच मर्यादित आहेत की त्याचा सर्वसामान्य लोकांशी सुद्धा संबंध आहे? बघा, एक गोष्ट निश्चित आहे की जी मी परत आठवण करून देतोय की बहुतेक ज्या भारतातल्या देवराया आहेत या देवराया आदिवासींनी निर्माण केल्यात, वाढवल्यात, जोपासल्यात आणि त्याचं संरक्षण केलं. हे संरक्षण करताना त्यांनी तिथे कुठली तरी एक देवता स्थापन केली आणि त्या देवतेविषयी काही समजुती निर्माण केल्या. आणि त्याच्यात एक कॉमन समजूत अशी दिसते पूर्ण भारतभर की ही जी काही देवराईतली देवता असते ही देवता फार कोपिष्ट असते. या देवतेचे जे काही नियमावली आहे ती नियमावली जर कधी त्या देवराईच्या आसपासच्या वस्तीतल्या लोकांनी जर कधी ती फॉलो केली, पाळली, तिचं प्रॉपर पालन केलं, तर मात्र त्या देवतेकडून कुठला ना कुठला आशीर्वाद प्राप्त होतो, काहीतरी प्राप्त होतं. परंतु जर कधी ती जी काही नियमावली आहे त्या नियमावलीच्या बाहेर असं वर्तन काही केलं आसपासच्या वस्तीतल्या लोकांनी, तर ती देवता कोप पावते. आणि मग कोप पावला की एक तर संकट तरी येतं, नाहीतर या संकटात ती देवता काहीही मदत करत नाही. ही एक ठाम समजूत सर्व ह्या देवराईच्या बाबतीत आहे. पण ह्या व्यतिरिक्त पण काही अशा चित्रविचित्र समजुती आहेत, त्या आता मी तुम्हाला सांगतो. आता आपण अगदी पुण्यापासून सुरुवात करू. पुण्याच्या जवळ अहुपे नावाचं गाव आहे, तिथे देवराई संरक्षित केलेली आहे. त्या देवराईचं वैशिष्ट्य असं आहे की त्या देवराईमध्ये जाऊन नवस बोलायचा असतो आणि जर कधी एखादा नवस कोणी बोललं तर त्या नवसाची नक्की पूर्तता होते असे तिथल्या आसपासचे लोक सांगतात. म्हणजे त्या देवराईतील देवता ही नवस पूर्ण करणारी आहे असं आहे. आता हा जसा भाग झाला तसं आपण गोव्यातलं दुसरं उदाहरण घेऊ. गोव्यामध्ये आजोबांची राई नावाची एक देवराई आहे. ह्या देवराईचं वैशिष्ट्य असं आहे की तिथल्या देवतेला कौल लावतात आणि जो काही माणसाच्या मनामध्ये, सामान्य माणसाच्या मनामध्ये असलेला प्रश्न असेल त्या प्रश्नाविषयीचं ते उत्तर विचारलं जातं कौल लावून. आणि असं आजपर्यंत आढळलंय की त्या देवतेने दिलेला कौल हा नेहमी बरोबर असतो. हे जसं आहे तसंच पुण्याच्या इथल्या अहुपे नावाच्या, म्हणजे ते मुळशी तालुका आहे, त्या मुळशी तालुक्यामध्ये अहुपे नावाची एक देवराई आहे. त्या देवराईचं वैशिष्ट्य असं आहे की ती त्या देवराईच्या आसपासच्या सगळ्या लोकवस्तीचं
आरोग्याविषयी संरक्षण करते, बर त्यांच्या आरोग्याची काळजी घेते. म्हणजे निव्वळ त्यांना आजारी पडत नाही असं नाही, तर त्या आसपासच्या वस्तीमध्ये जे काही रोगराई उत्पन्न होईल, जी काही व्याधी उत्पन्न होईल सामान्य माणसाला, त्या माणसाच्या व्याधीवरचं औषध हे त्या देवराईमध्ये नक्की उपलब्ध असतं. मग त्या देवराईतलं प्रत्येक झाड, त्या झाडाचं पान, फूल, फळ, साल, मूळ सगळं सगळं हे औषधी असतं. तिथले प्रत्येक झाड हे औषधी आहे, प्रत्येक वेल हे औषधी आहे, प्रत्येक झुडूप हे औषधी आहे. हेच नाही तर तिथल्या लोकांची अशी पण समजूत आहे की ह्या देवराईमध्ये असलेलं जे तण आहे किंवा गवत आहे ते सुद्धा औषधी आहे. आणि आजपर्यंतचा असा अनुभव आहे तिथल्या आसपासच्या लोकांचा की त्या आसपासच्या लोकांमध्ये जी काही व्याधी उत्पन्न होईल त्या व्याधीवरचा उपाय हा त्या देवराईमध्ये असतो. हे झालं आपल्या महाराष्ट्रातलं. आता बघा अजूनही काही देवराय आहेत. म्हणजे त्यातलं एक चांगलं आणि सर्वोत्तम आणि सगळ्यात पॉप्युलर असं उदाहरण द्यायचं तर मेघालयामध्ये मॅफ्लॉंग नावाची एक हे आहे देवराई आहे. त्या मॅफ्लॉंग नावाच्या देवराईमध्ये लबासा नावाची देवता आहे, लबासा. आणि त्या देवतेबद्दल असंख्य समजुती त्या तिथल्या आसपासच्या आदिवासी आणि सामान्य जनांमध्ये प्रसिद्ध आहे. त्यातली पहिली एक समजूत अशी आहे की ही जी लबासा नावाची देवता आहे ही तिथल्या ह्या मेघालयातल्या राजघराण्याचा पेच प्रसंगातून सुटण्यास मदत करते. आणि त्यामुळे आजतागायची अशी समजूत आहे की जेव्हा जेव्हा राजघराण्याला कुठला तरी पेच प्रसंग निर्माण होतो तेव्हा राणी सकट तो राजा त्या मॅफ्लॉंग मध्ये येतो, मॅफ्लॉंग नावाच्या देवराईत येतो. तिथे जी ती लबासा नावाची देवता वास करते त्या देवतेजवळ तो बसतो, तिची पूजा करतो, तिला प्रश्न सांगतो आणि तिला प्रार्थना करतो की हे देवते मला ह्या पेच प्रसंगातून बाहेर काढ. आणि आजपर्यंतचा असा अनुभव आहे की तिथे राजाला मग काहीतरी सुचतं आणि तो जो सुचलेला भाग असतो तो म्हणजे त्या पेच प्रसंगावरचा उपाय असतो. ही लबासा अतिशय अशी काय म्हणतात त्याला कोपिष्ट अशी समजल्या जाते. त्यामुळे आजतागायत जे ज्या लोकांनी त्या मेघालयातल्या मॅफ्लॉंगला भेट दिली आहे तेव्हा ते जाण्या अगोदर त्यांच्याजवळ एक नियमावली दिल्या जाते. या नियमावलीत असंख्य नियम आहेत, पण ह्या नियमांबरोबर अजून एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांना स्पष्टपणे सांगितलं जातं की ही देवता अतिशय कोपिष्ट आहे. या देवतेला तुमच्या मनातलं किलमिश किंवा काही वाईट विचार चालत नाही, तरी कृपया मनामध्ये कोणाविषयी काहीही वाईट विचार आणू नका. आणि हे मनात विचारही आणायचे नाहीत. आणि त्याचबरोबर इतर पण अशा काही गोष्टी आहेत की त्या वाईट कोणाविषयी विचार तुम्ही आणला तर तुम्हाला तिथेच काहीतरी कुठला तरी अपघात होतो किंवा काहीतरी त्रास होतो. ही जी मॅफ्लॉंग नावाची देवराई आहे ह्याच्या आसपास गारो आणि खासी ह्या जातीच्या आदिवासी लोक राहतात, या जातीच्या आदिवासी लोक राहतात. या आदिवासी लोकांचं दैवत म्हणजे ही लबासा आहे. बर. आणि ती का दैवत आहे तर त्या आदिवासी लोकांची ही एक ठाम समजूत आहे की तिथे जर कधी आपण ह्या देवतेचे काही जे नियम आहेत त्यातला एक जरी मोडला तरी आपण आजारी नक्की पडतो. अरे बापरे. किंवा आपल्यावरती छोटं संकट येतं. हेच नाही, त्यांचं हेही म्हणणं आहे की ते एकमेकाला सांगतात की दररोज रात्रीच्या वेळेस ही जी लबासा नावाची देवता आहे ही कोणाचं तरी रूप घेऊन म्हणजे प्राणी पक्षी किंवा माणसाचं असं रूप घेऊन ही आसपासच्या वस्तींमध्ये फिरते आणि शोधते कोणाला दुःख आहे का, आणि कोणाचं दुःख असेल तर ती दूर पण करते. म्हणजे हे असं बघा, ही पण एक समजूत आहे. काय सामान्य जनांना ह्या समजुती पटतीलच असं नाही शहरातल्या लोकांना, पण तू आदिवासींनी ह्या सगळ्या समजुती अशा जपलेल्या आहेत. नक्कीच. पण तो अजून एक मला एक वेगळी अशी सांगायची गोष्ट ती म्हणजे कर्नाटक. ह्या कर्नाटकामध्ये एक देवराई आहे आणि त्या देवराई म्हणजे कर्नाटकातल्या कुर्ग भागामध्ये तिथे बऱ्याच प्रमाणात देवराई आहे, जवळपास 1200 देवराई आहेत. आणि या 1200 देवरांमध्ये प्रत्येक देवराई कुठल्या तरी कारणासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे ती सामान्य माणसाला कशी मदत करते ह्याच्यासाठी प्रसिद्ध आहे. आता एक देवराई अशी आहे कर्नाटकातली की जी म्हाताऱ्या व्यक्तींचं रक्षण करते, आरोग्याविषयी. त्यांना खोकला वगैरे झाला तर तिथे त्या देवतेचं दर्शन घेतलं तर खोकला बरा होतो. त्यांना काही आजारपण आलं तर ते म्हाताऱ्यांसाठीची ती प्रसिद्ध आहे. तर एक देवराई लहान मुलांसाठी प्रसिद्ध आहे.
म्हणजे लहान मुलांना डांग्या खोकला झाला तर तिथे जाऊन तिचं ते औषध देतात किंवा तिची रक्षा लावतात तिथल्या देवतेची, की ती देवराई त्या लहान मुलांचं रक्षण करते. एक देवराई अशी आहे की ती तिथे संतती प्रदान करते. नवदाम्पत्य तिथे जाऊन दर्शन घेतात आणि आपल्या संततीची मागणी करतात आणि त्यांना संतती होते. ज्यांना संतती नाही आहे असे जोडपे पण तिथे जाऊन काहीतरी नवस बोलतात किंवा त्या देवतेला प्रार्थना करतात, तर त्यांना संतती प्राप्त होते. हे काही देवराया अशा आहेत की त्या तिथे त्या कुर्ग भागामध्ये कॉफीचे मळे बरेच आहेत. तर अशा कॉफीच्या मळ्यांचं संरक्षण अतिवृष्टीपासून करण्याचं काम त्या देवराया करतात, अशी तिथली समजूत आहे. बरं. कर्नाटकामध्ये आपल्याला माहितीये की तो सगळा पश्चिम घाटाचा पुढचा भाग आहे. हो. त्याच्यामुळे तिथे जंगलं पण खूप आहेत आणि देवराया पण आहे. पण तू आता मला ह्याच्या बरोबर सायमल्टेनियसली अजून एक शेवटचं उदाहरण सांगतो. या कर्नाटकातल्या एक देवराई आहे, ती त्या कड्डगू ह्या भागामध्ये आहे. तिचं नाव आहे मनिल अय्यप्पा. त्याला मनिल अय्यप्पा असं घाईघाईत म्हणतात ते. ह्या मनिल अय्यप्पा नावाची जी काही देवराई आहे ही मोठ्या प्रमाणात, म्हणजे काही स्क्वेअर किलोमीटर तिचा परिसर आहे. आणि ह्या देवराईच्या आसपास जो रस्ता जातो हा सगळा खूप वळणावळणाचा आणि घाट रस्ता आहे. सगळ्या घाटाच्या म्हणजे डोंगराच्या उतारावरती ही देवराई वसलेली आहे मनिल अय्यप्पा. या देवराईचं फार वेगळं वैशिष्ट्य आहे. अशी आतापर्यंतची तिथे समजूत आहे की हा जो वळणावळणाचा घाट रस्ता आहे, ह्या घाट रस्त्यावरून नेहमी वाहतूक चालू असते. आणि ही जी काही वाहतूक चालू असते या वाहतुकीतल्या लोकांचं अपघातापासून संरक्षण करण्याचं काम ही मनिल अय्यप्पा करते, अशी तिथल्या लोकांची ठाम समजूत आहे. म्हणजे गेल्या 40-45 वर्षात एकही अपघात झाला नाही असं सांगणारे कित्येक नागरिक हे तिथे राहत असतात आणि ते छातीठोकपणे सांगतात. म्हणजे बघा, कोणी आरोग्याविषयी उपयोग असतो, कोणाचं काही आहे, पण ह्या सगळ्या समजुती ज्या आहेत ह्या आदिवासींनी निर्माण केल्या. त्यांनी जशी दहशत निर्माण केली तशीच ती देवता कशी सामान्य माणसाला म्हणजे आदिवासींना, तिथल्या त्यांचे दर्शन घेणाऱ्यांना, तिथल्या भक्तांना काय कुठल्या प्रकारे मदत करते हे पण सांगण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. बरोबर बरोबर सर, तुम्ही आता जे सांगितलं म्हणजे मी ऐकताना मला सातत्याने हेच वाटत होतं की निसर्ग ही देवता का आहे, तर ती यासाठी आहे. हे जे निसर्गाच्या सानिध्यात जे काही आदिवासी वावरत होते किंवा अजूनही वावरतात त्यांचं आरोग्य खरंच खूप सुंदर असते. आपल्यासारखं कुठलेही त्यांना सर्दी पडसं किंवा बाकीचे इतर दुर्गम आजार तर खूपच दूर आहेत त्यांच्यापासून. आणि त्याचं जे काही गमक आहे ते ह्या देवरायांमध्ये, ह्या निसर्गामध्ये आहे आणि ह्या निसर्गातील ह्या झाडांमध्ये आहे. आणि झाडांमध्ये म्हणजे पर्यायाने ह्या आयुर्वेदामध्ये आहे. म्हणूनच आपण म्हणतो ना की भारताने जो काही आयुर्वेद हे एक अत्यंत उत्तम आरोग्यशास्त्र संपूर्ण जगाला दिलं, त्याचं गमक म्हणजेच ह्या देवराया आहेत असं म्हटलं तर सुद्धा वावगं ठरणार नाही. कारण ह्याच देवरायांमधल्या झाडं, त्या झाडांची पानं, फळं, फुलं, मूळ, साल सगळंच एकूण जे काय आहे ते औषधी आहे. आणि ते कुठे कुठे वापरायला पाहिजे हे त्या माणसांना खरंच माहीत असते. आणि म्हणूनच कदाचित हे जे काही समज पडलेले आहेत ते असावेत. म्हणजे त्याचा जर आजच्या जगामध्ये किंवा आजच्या आपण वैज्ञानिक विश्वामध्ये जर त्याचा जर रेलेव्हन्स घ्यायचा जर म्हटला तर निश्चितच त्या देवरायांमध्ये सर्दी पडशावरती जी काही उपयुक्त अशी झाडं असणार त्यांचाच जास्ती तिथे उपज असणार. आणि म्हणून कदाचित ते तिथे गेलेल्यांना त्याचा इलाज किंवा गुण मिळत असावा. आणि सगळ्यात तुम्ही जे पहिल्यांदा जे म्हणालात की पुण्यातली एक कुठली तरी देवराई आहे, तिथे गेल्यावरती अहुपे मनोकामना पूर्ण होतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही एक वाक्य म्हणालात की आजच्या जगामध्ये लोक विश्वास ठेवणार नाहीत, परंतु कदाचित आरोग्य संदर्भाने विश्वास ठेवणार नाहीत, परंतु आता निवडणुकीचा कालावधी येतोय, आपली इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा जो भाग जे कोणी बघतील ते निश्चितच अहुपेला 100% एक राऊंड मारून येतील आणि आपली इच्छित मनोकामना तिथे बोलून येतील. यात मात्र 100% शंका नाही, नवस बोलून येतील, यात मात्र शंका नाही असं मला वाटतंय. सर खूपच आजोबांची राई म्हणून गोव्यातली जी आहे तिथे नवस बोलला तर खरा ठरतो. नक्कीच नक्कीच. म्हणजे हे जर आहे तर त्यासाठी मात्र निश्चितच लोक जातील, आरोग्य विषय बाजूला ठेवतील, परंतु यासाठी 100% तिकडे जातील.
सर आत्ता पण म्हणजे मी तुम्हाला असं विचारलं होतं की काय समजुती आहेत, आणि तुम्ही खरंच म्हणजे कर्नाटकातली म्हणा किंवा म्हणजे कुर्ग प्रांतातले ते कॉफीचे मळे पावसापासून संरक्षण त्यांचं करण्यासाठी देवरायांचा उपयोग केला जातो. याच्यापेक्षा सुंदर असं हे काय असेल आदान प्रदान निसर्गाशी असलेलं. बरोबर आहे, बरोबर आहे, अगदीच. तर याच विषयामध्ये म्हणजे अशा पद्धतीने जर देवराया आपलं संरक्षण करतायत, मानव जातीचं संरक्षण करतायत. तुम्ही आता जी उदाहरणं सांगितली एकच पुण्याचं उदाहरण सांगितलं, बाकीची सगळी मेघालयमधलं सांगितलं, कर्नाटकमधले सांगितलेत. आता सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला तर अनेक देवराई, इथे एका झाडाच्या देवराईपासून काही किलोमीटर क्षेत्रामध्ये पसरलेल्या देवराया इथे आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे अशा मोठ्या मोठ्या देवराया आहेत, काय सांगाल? कारण महाराष्ट्रातल्या देवरायांच्या संदर्भामध्ये सुद्धा एक माहिती घेतली गेली होती, परंतु ती कुठेतरी विस्कळीत स्वरूपामध्ये आहे. हा, महाराष्ट्रामध्ये जर कधी आपण देवराया म्हणजे तसं पाहिलं तर जो विदर्भ किंवा काही कोरडवाहू जमिनीचा भाग आहे, सोलापूर तालुका किंवा इतर अशा ठिकाणी देवराया नाही आहेत. पण तो बाकीच्या भागांमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी पर्जन्यमान चांगलं आहे अशा ठिकाणी देवराया आहेत. जिथे जंगल आहेत तिथे देवराया आहेत. कारण काय, देवराया दोन प्रकारे निर्माण होतात. एक तर आदिवासींनी त्या वाढवलेल्या असतात, स्वतः निर्माण केलेल्या असतात, किंवा नाही तर मग दुसरा भाग असा असतो की जंगलाचा एक भाग हा संरक्षित केला जातो, त्याला देवराई म्हणून समजला जातो. आणि एकदा त्याला देवराई म्हणून असं समजलं गेलं की मग त्या तिथे नियमावली येते, तिथे देवता येते आणि मग ते त्याचं सगळं पालन होतं आणि आपोआपच तो संरक्षित होतो असं. त्याच्यामुळे हा एक भाग आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर कधी देवराय जास्त प्रमाणात देवराय असं म्हणून जर कधी विचार केला तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे, कोकणात आहे आणि पश्चिम घाट ह्या भागात आहे. म्हणजे हे प्रिडॉमिनंट भाग आहेत महाराष्ट्रातले की जिथे देवराय आहेत. तर आपण एक एक भागाचं वैशिष्ट्य बघू. कारण प्रत्येक ठिकाणी बघा, जागा बदलली, प्रांत बदलला, जिल्हा बदलला, तरी सुद्धा जशी भाषा बदलते तसं तिथले राहणीमान आणि समजुती पण बदलतात. आणि आदिवासी तर त्यांच्या रूढी, परंपरा, समजुती यांनी परिप्लुत असतात. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये पण बदल असेल. तर आपण एक एक भागाचा बघू. आपण ठाण्याचा बघू. ठाण्यातले जे काही आदिवासी भागांमध्ये देवराय आहेत, या देवरायांचं वैशिष्ट्य असं आहे की ती एखाद्या वस्तीने किंवा एखाद्या आदिवासींच्या पाड्याने अशी निर्माण नाही केलेली. त्या नेहमी प्रत्येक ह्या तिथे ज्या असलेल्या देवराया आहेत त्याच्या आसपास 7 ते 8 गावांनी त्या देवराईचं जपणूक केलेली असते. ह्याच्या मागे पण त्यांची एक अशी समजूत आहे की 7 ते 8 गावांनी एकत्र यायचं आणि देवराईतल्या देवाची जी काही पूजा किंवा जो काही प्रघात आहे तो सगळा प्रघात पाळायचा. ह्याच्या मागे कारण असं आहे की एका गावाने ते करता कामाने 7-8 जणांनी एकत्र यावं. आणि त्यामागे अशी आहे की ती जी देवता आहे ती ह्या 7-8 गावांच्या सगळ्या लोकांचं, वस्तीतल्या लोकांचं संरक्षण तर करतेच, पण त्याचबरोबर त्यांच्यामध्ये भांडणं होत देत नाही. जसे गावागावांमध्ये भांडण असतात कुठल्या कुठल्या कारणाने, असं ठाण्यातल्या ह्या देवराईच्या आसपासच्या कुठल्याही गावामध्ये एकही आजतागायत भांडण झालेलं नाही. कारण त्यांना एक दहशत आहे की भांडण केलं तर ही देवता कोप पावेल. ठीक आहे, ते कोप पावणं वगैरे खरंच होतं का, हा भाग सगळा वेगळा आहे. हा, ज्यांना विचार करायचा त्यांनी करावा. पण तू जे लोक ऍक्च्युअल त्या आसपास राहतात, तिथे वस्ती करून असतात, त्यांचं गुण्यागोविंदाने आणि एकोप्याने राहणं हे खऱ्या अर्थाने घडतंय ना. त्याला कारण काही असू देत. हे ठाण्यातलं वैशिष्ट्य आहे. आता आपण पश्चिम घाटाकडे जाऊ. सगळ्या शेवटी मी कोकणाकडे येतोय. तर पश्चिम घाटातलं वैशिष्ट्य असं आहे पूर्वीपासून की पश्चिम घाटामध्ये कोणी निर्माण केलेल्या नाहीयेत. तिथे आदिवासी त्या मानाने कमी आहेत पश्चिम घाटात. पण तू जी काही लोक आहेत त्यांनी काय केलं, तिथल्या घनदाट जंगलातला एक भाग हा संरक्षित केला, त्याला देवराई म्हटलं आणि तिथे देवता स्थापन केली. फक्त इतर कुठल्याही प्रकारच्या देवता आणि पश्चिम घाटातल्या देवता ह्या वेगळ्या आहेत. म्हणजे ढोबळ मानाने त्या कशा वेगळ्या आहेत तर तिथे बहुतेक ठिकाणी त्यांनी विरगळ स्थापन केले. हे विरगळ मला असं वाटतं बहुतेक लोकांना माहिती असेल की विरगळ म्हणजे एखादा जो सैन्यातला एखादा वीर पुरुष असतो त्याचा मृत्यू किंवा त्याचा लढाई दरम्यान झालेला वीरमरण असा जर कधी झाला, असा वीरमरण आलं त्याला, तर अशा वेळेस त्याचं एक दगडावरती कोरल्या जातं. त्याच्यात 3 भाग केलेले असतात.
त्याच्यावरती त्याचं कूळ वगैरे दिलेलं असतं, मध्यभागी त्याच्याविषयीची काहीतरी माहिती असते, आणि नंतर खाली तो कुठल्या भागात आलेला ते सगळं दिलेलं असतं, कुठल्या प्रकारे त्याचं आयुष्य होतं तसं. असं थोडक्यात असं केलेलं दगडाचं एक प्रतिमा असते ती. तर असे वीरगळ त्यांनी तिथे स्थापन केले. आणि जेव्हा अभ्यास केला तेव्हा त्याच्या मागची कारणमीमांसा मात्र फार वेगळी आहे. कारण आपण थेट शिवकालात जातो. शिवकालापासून वैशिष्ट्य असं होतं की एकतर ह्या कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात आजही जशी प्रथा आहे की ते लष्करात असतात बघा लोक जास्त, हो, तसेच या सातारा कोल्हापूरच्या भागातले शिवकालात वेगवेगळे वीर होते, सेनापती होते. आणि या सेनापतींना त्या काळामध्ये शिवाज्ञेने एक निश्चित गोष्ट करायची होती, ती म्हणजे त्यांनी आपण आपल्या सैन्यातून रिटायर झाल्यानंतर, म्हणजे तेव्हा पण रिटायर होत असत, रिटायर झाल्यानंतर आपल्या गावाचं रक्षण करायचं आणि त्या रक्षण करण्यासाठी स्वतः फौज बांधायची. म्हणजे हा सगळा प्रकार चाललेला होता. म्हणजे एक प्रकारे काय तर त्या गावाचं रक्षण जसं वीर करत होता ती समजूत अद्यापही आहे. आणि त्या समजुतीच्याच आधारे त्या पश्चिम घाटातल्या लोकांनी, म्हणजे सातारा कोल्हापूर वगैरे भागातल्या लोकांनी तिथे वीरगळ स्थापन केले. म्हणजे बघा भावना कशी आहे ही, जेव्हा शिवकालीन जी भावना होती ती अद्यापही त्या लोकांच्या मनामध्ये आहे. काही का असेना, पण त्यांनी देवाच्या ऐवजी ते वीरगळ स्थापन केले आणि त्याच्याविषयी पण समजुती निर्माण केल्या, त्याची उपासना पद्धत निर्माण केली, त्याच्यासाठी काही इतर गोष्टी असतील, त्याचा उत्सव, हे सगळं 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 तिथे त्यांनी निर्माण केलं. आणि त्याच्यामुळे पश्चिम घाटातलं वैशिष्ट्य हे आहे देवरायांचं की तिथे देवाच्या ऐवजी बऱ्याच देवरायांमध्ये विरगळ आहेत. काही देवरायांमध्ये म्हणजे देव आहेतच, पण तो देव पण असतील आणि विरगळ पण असतील, पण विरगळ नक्की असतात. बरोबर, हे वैशिष्ट्य. आता हे झालं. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं ते म्हणजे भारतातल्या सर्व देवरायांचा जर कधी अभ्यास केला साकल्याने, तर याच्यातल्या फारच तुरळक देवराया अशा आहेत की ज्या आदिवासी व्यतिरिक्त जमातींनी निर्माण केलेल्या आहेत. बरं, की आता फॉर एक्झाम्पल राजस्थान, गुजरात असे काही जमाती आहेत की त्या जमातींची स्वतःची जंगल आहेत आणि त्या जंगलांना त्यांनी देवराय म्हणून देऊन टाकलेलं आहे. आणि मग तिथे देव, त्यांच्या घराण्याकडे असलेली पूजेची पद्धत किंवा त्यांचे ते सगळं जे काही गुरवपणा म्हणतो आपण किंवा इतर गोष्टी, या सगळ्या गोष्टी अशा इथे आहेत. हे आत्ता उदाहरण सांगायचं कारण कोकणात पण अशा खासगी देवराया आहेत. हो, हे लोकांना नवल वाटेल की बऱ्याच आहेत. जसं तुम्ही आता सांगितलं की एका वृक्षापासून असंख्य स्क्वेअर किलोमीटरच्या असलेल्या देवराया पण आहे. कोकणाचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे की नुसतं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा जरी धरला आपण तरी त्याच्यामध्ये 2500 पेक्षा जास्त देवराया आहेत. त्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 900 देवराया आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळपास 1600 देवराया आहेत. आणि कोकणात देवराया असणं याचं आणि तेही सामान्य माणसाने जपणं याचं कारण फार मात्र अगदी साधं सोपं आहे. त्यातले 3 कारण आहेत. सगळ्यात पहिलं कारण ते म्हणजे कोकणी जनतेचं झाडावरचं प्रेम आणि त्याचबरोबर झाडाचं महत्व त्यांना माहिती असतं. दुसरं कारण हे म्हणजे त्यांना वृक्षतोडीच्या गांभीर्याची चांगली जाण आहे कोकणी लोकांना. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं तो म्हणजे त्यांचा देवभोळेपणा. कारण बघा प्रत्येक देवराईचं कुठल्या तरी देवतेशी निगडित असणं आणि त्याच्याबरोबरच्या असलेल्या समजुती, त्याच्यामध्ये त्यांचं ते रूढी परंपरा सगळं असणं, हे जे काही आहे हे सगळंच कोकणामध्ये पण आहे. आणि त्याच्यामुळे काय झालं की कोकणी लोकांनी कुठल्या तरी झाडांचा भाग हा देवराई म्हणून संरक्षित केला. मग त्या देवराईमध्ये त्यांनी देवता त्यांची स्थापन केली. त्या देवराईची उपासना पद्धत त्यांनीच निर्माण केली. त्या देवराईच्या बद्दलचे जे काही नियम किंवा त्याच्याविषयीचे जे काही इतर गोष्टी आहेत ह्या सगळ्या त्यांनीच निर्माण केल्या. उत्सवाची पद्धत निर्माण केली, त्या उत्सवात करायचा नाच त्यांनी निर्माण केला, त्याचा ढोल ताशाचा कुठला ठेका असेल हे पण कोकणी लोकांनी ठरवून टाकलं. म्हणजे त्यांच्या मागे त्यांची किती उत्कट भावना होती बघा. त्या देवतेची उपासना तर होतीच, पण त्याचबरोबर ह्या झाडांना इतर कोणी तोडू नये, वृक्षतोड होऊ नये, पर्यावरणाचं संरक्षण व्हावं, हा इतका त्यांचा दूरदर्शीपणा हा त्यात दिसून येतो. बरोबर. आणि बघा मुळात कोकणी माणूस हा देवभोळ आहे. हा रूढी परंपरा आणि समजुतींना घट्ट धरून बसणार आहे. त्याच्यामुळे अशा लोकांच्या भागामध्ये देवराय असणं काय नवल आहे. इथे देवराय असणारच आहे. नक्कीच, त्याच्यामुळे बरोबर ह्या आहे. अशा आहेत.
बरोबर. तुम्ही म्हणालात ते अगदी बरोबर आहे की कोकणी माणूस म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा प्रत्येकाचं घर आणि त्याचं अंगण आणि अंगणामध्ये 2 तरी माडाची झाडं, एखादं कलम, एखादं चिकूचं झाड, एखादं जांभळाचं झाड, एखादं फणसाचं झाड हे असतेच असते. आणि त्या अंगणामध्ये फुलांची झाडं ही लावलेलीच असतात. म्हणजे प्रत्येक घराभोवती त्याचं छोटंसं स्वतःचं असं गार्डन किंवा त्याची स्वतःची अशी छोटीशी देवराई असते असं म्हटलं तर सुद्धा काही वावगं ठरणार नाही. मग त्याच्यामध्ये औषधी आहेत वनस्पती, मग अडुळसा आहे, बेल आहे, पारिजातक आहे, तुळस आहे, अशी ही तर झाडं असतातच. परंतु काही लोक हौसेने इतरही काही औषधी वनस्पती लावतात आणि त्याचा वापर आपल्या घरातल्या जर काही छोटा मोठा जर आजार झाला तर त्याच्यासाठी ते वापरतात. त्यामुळे तुम्ही म्हणता ते नक्कीच आहे की कोकणामध्ये झाडं ही प्रत्येकाची जिव्हाळ्याचा असा विषय आहे. सर, आता जसं म्हणालात की कोकणातली लोक झाडं हा जिव्हाळ्याचा विषय आहे किंवा देवराया कुठे कुठे आहेत महाराष्ट्रात. परंतु हे सगळं हे करताना म्हणजे आतापर्यंत आपण बघितलं देवराईच्या संदर्भातल्या संकल्पना काय आहेत, देवरायांमधल्या देवता कुठल्या आहेत, त्याची पूजा करणारी लोक म्हणजे आदिवासींच्या संकल्पना काय आहेत, या संदर्भामध्ये आपण चर्चा केली. आता जेव्हा जेव्हा आपण ह्या देवरायांचा आत्ता जेव्हा विचार करतो तेव्हा नेहमी त्याचा पर्यावरणाशी संदर्भ लावला जातो. आज आपण बघतोय जंगलतोड किंवा वृक्षतोड ही फार गंभीर असा मुद्दा निर्माण झालेला आहे. आणि झाड तोडणं फार सोपं आहे परंतु ते उगवणं फार कठीण आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या देवरायांनी पर्यावरण कसं काय साधून ठेवलेलं आहे, कसं काय बांधून ठेवलेलं आहे? खूप छान प्रश्न आहे. कारण हा प्रश्न तुम्ही विचारावा अशी माझी अपेक्षाच होती. कारण कुठेतरी लोकांना ह्या देवराई बद्दल जेव्हा विचार येतो तेव्हा त्यांचं पर्यावरणाशी कुठेतरी नाळ जुळलेली असते. आणि जीववैविध्य किंवा पर्यावरण याचा संबंध झाडांशी जर कधी असेल तर तो देवरायांशी असणारच असणार आहे. बरोबर. म्हणजे त्याच्यामुळे हा प्रश्न खरं तर असा आहे की जो एखादा विचार करतो देवराईचा तेव्हा तो अल्टिमेटली आपण पर्यावरणाचा विचार करतो असं मनात समजूत निर्माण होते. ह्या दोघांचा एकमेकाशी कार्यकारण भाव असणारच आहे. कारण पर्यावरणाचा जसा झाडांशी संबंध येतो देवराईचा पण झाडांशी संबंध येतो. अगदी एक साधं सोपं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर देवराई म्हटलं तर वेगवेगळ्या वृक्षांचा समूह. याचं एक सुंदर उदाहरण देता येईल की जो सायलेंट व्हॅली म्हणून प्रसिद्ध असा प्रकल्प आहे साऊथ इंडियामध्ये, महाराष्ट्रापासून खाली सुरू होतो तो केरळपर्यंत. या सायलेंट व्हॅली मधल्या जर कधी एक 200 स्क्वेअर किलोमीटर परिसराचा जेव्हा जीववैविध्यासाठी अभ्यास झाला तेव्हा त्यांना लक्षात आलं की तिथे 1000 प्रकारचे वेगवेगळे वृक्ष आहेत. पण तो नंतर मग जेव्हा वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी अभ्यास सुरू केला तेव्हा केरळने त्यांना मागे टाकलं. कारण केरळमध्ये एक 1.5 स्क्वेअर किलोमीटरची देवराई आहे. या देवराईमध्ये 700 वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष आहेत. म्हणजे केवढं जीववैविध्य आहे बघा. होय. हा संबंध तर त्या याच्यामध्ये असणारच आहे. त्याच्यामुळे कसं आहे की मुळातच ह्या ज्या काही देवराया आहेत ह्या बहुतेक आणि बहुसंख्य देवराया ह्या जपल्यात, वाढवल्यात आणि जोपासल्यात ह्या आदिवासींनी. ते करत असताना त्यांनी तिथे नवीन वृक्ष लागवड पण केली. आणि ही जी वृक्ष लागवड त्यांनी केली ती त्यांनी त्यांच्या अंगभूत ज्ञानाने केली, जे त्यांना अनुभवाने प्राप्त झालं होतं. त्यामुळे काय पिढ्यानपिढ्या त्यांनी जो काही अनुभव घेतला होता वृक्षवाढीचा ते ज्ञान त्यांनी त्या ठिकाणी वापरलं आणि ते वापरून त्यांनी देवराया निर्माण केल्या. त्यामुळे आजही बहुसंख्य देवरायांमध्ये असं जीववैविध्य खूप आढळतं. याचे 2-3 कारण आहेत. एक म्हणजे देवराईंमध्ये ती देवता असते, तिचा कोप पावतो अशी समजूत निर्माण केलेलीच असते. त्यामुळे आपोआपच ह्या देवरायांमध्ये वृक्षतोड होत नाही. दुसरं म्हणजे तिथे जाण्याचे काही रिस्ट्रिक्शन आणि नियम असल्यामुळे सहजगत्या कोणी देवराईंमध्ये फेरफटका मारायला जात नाही. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या देवराईमध्ये असलेल्या कुठल्याही झाडाझुडपाचा कुठल्याही वापर करायचा नाही असा नियम असल्यामुळे आपोआपच त्याची संगोपन, त्याचं जपणूक त्या ठिकाणी होते. आणि साहजिकच माणसाची तिथे वावर नसल्यामुळे आपोआपच त्या झाडांना क्षती पोहोचत नाही. बरोबर. आणि म्हणून देवराईतील वृक्ष हे जोमाने वाढतात. आणि जोमाने वाढल्यामुळे आपोआपच तिथे
तिथे मानवाचा हस्तक्षेप पण कमी असतो. त्यामुळे आपसुकच तिथे जे काही ज्यांच्या मालकीचं ते हे वन असतं, म्हणजे प्राणी पक्षी या सगळ्यांना किंवा छोटे कीटक या सगळ्यांना सुखनैव तिथे नांदता येतं. बरोबर. त्याच्यामुळे प्रत्येक देवराईमध्ये ह्या प्राणी पक्ष्यांना अधिवास तर मिळतोच, पण त्याचबरोबर त्या ठिकाणी ती जी काही जीवोपजीवनम असलेली साखळी असते, ही साखळी त्या ठिकाणी मेंटेन केलेली आढळते. आणि ह्याचा परिणाम तर इतका चांगला आहे की बऱ्याच देवरायांमध्ये हा माणसाचा हस्तक्षेप नसल्यामुळे आपोआपच त्या ठिकाणी नवीन नवीन वृक्षांच्या जाती पण आढळल्या आहेत. अगदी उदाहरण द्यायचं तर पुण्यातल्या पवना धरणाच्या मागे वाघजाई नावाची एक देवराई आहे. या वाघजाईमध्ये जीववैविध्य तर भरपूर आहे, वैभव पण आहे, पण तो वैशिष्ट्य म्हणजे त्या ठिकाणी कित्येक वृक्षाच्या नवीन जाती आढळल्या. बर. हेच नाही तर कोल्हापूर जवळच्या एका देवराईमध्ये पालीची नवीन जात सापडली. हे सगळं का आहे याचं कारणच असं आहे की देवराईमध्ये मानवाचा हस्तक्षेप फार कमी आहे किंवा नसतो, आणि त्याच्यामुळे तिथे जीववैविध्य असतं, या प्राणी पक्ष्यांना नैसर्गिक अधिवास मिळतो, आणि त्याच्यामुळे हे जे काही सगळं आपण इकोसिस्टीम म्हणतो ज्याला, ही सगळी इकोसिस्टीम चांगल्या प्रकारे डेव्हलप होते. आता ही डेव्हलप होण्यामागे पण काही कारणं आहेत की, म्हणजे बघा, सगळ्यात पहिलं कारण असं आहे की हे जे काही तिथे वृक्षांचा समूह असतो, या वृक्ष अगदी दाटीवाटीने वाढलेले असतात देवराईतले, कारण हस्तक्षेप नसतो त्याच्यामुळे, आणि ते आपसुकच ते एकमेकाला सांभाळून वरती वाढत असतात, त्यांची उंची वाढत असते. यामुळे होतं काय की तिथलं जे काही मातीचं स्खलनीकरण आहे, म्हणजे सॉइल इरोजन हा जो शब्द आपण वारंवार ऐकतो किंवा म्हणतो, हे तिथे थांबलेलं असतं. दुसरं वैशिष्ट्य असं की तिथे जे काही झाड असतात, या झाडांचं जे काही पानगळ होते, ही पानगळ तिथून कोणी जाळत नाही किंवा कोणी घेऊन जात नाही. बरोबर. त्यामुळे आपसुकच काय होतं की ती पानगळ तिथले तिथे मुरते, आणि ती त्या मातीबरोबर संयोग पाहून तिथे त्याचं नैसर्गिक खत निर्माण होतं, आणि त्यामुळे पण त्या झाडांची जोमाने वाढ होते. बरोबर. तिसरी गोष्ट असं असतं की या बहुतेक ज्या देवराया आहेत यांच्यामध्ये पारंपरिक वृक्ष जास्त असतात, म्हणजे जसं वड म्हणा, पिंपळ म्हणा, लिंब किंवा उंबर असे झाडं खूप असतात, आणि ह्याच्यामुळे आपोआपच भूजल पातळी पण त्या ठिकाणी वाढलेली असते. बरोबर. त्याच्यामुळे ते पाण्याने परिप्लुत असतात. आणि चौथी गोष्ट तसं माहितीच आहे की जे काही देवराईमध्ये जो काही पाण्याचा स्रोत असतो, मग तो झरा असेल, तलाव असेल किंवा नदी असेल, हे सगळे जे काही असतात ह्याला पण देवत्व दिलेलं असल्यामुळे साहजिकच त्याचं एक्सप्लॉयटेशन होत नाही, त्याचा कोणी उपसा करत नाही किंवा त्याच्या अगदी बेशिस्तप्रमाणे त्या पाण्याचा वापर करत नाही. त्यामुळे ते पाणी पण त्या देवराईला उपलब्ध असल्यामुळे तिथे वाढ चांगली होते. म्हणजे काय, एकंदरीतच जर कधी आपण ह्याचा सगळं सांगायचं म्हटलं तर देवराई ही अत्यंत पर्यावरणपूरक अशी गोष्ट आहे की जिने पर्यावरण तर सांभाळल्या जातच, पण ती प्राणी पक्ष्यांना नैसर्गिक अधिवास प्रदान तर करतेच, पण तो जीववैविध्याचं एक चांगलं उदाहरण म्हणून देवराईकडे पण आपण बघू शकतो. बरोबर. नक्कीच. म्हणजे देवराई ही केवळ झाडं लावणं किंवा त्याची पूजा करणं किंवा आदिवासींची देवता किंवा अशा पद्धतीच्या ज्या काही संकल्पना आहेत, त्याचबरोबर पर्यावरणासाठी म्हणजे एकूणच ही जी काही आपली इकोसिस्टीम आहे ती सांभाळण्यासाठी याचा किती उपयोग आहे ते याच्यातून निश्चितच उद्धृत होते, आणि ते गरजेचं आहे. आत्ताची ती गरज आहे, कारण ज्या प्रमाणामध्ये आपल्याकडे आणि ज्या पद्धतीने वृक्षतोड होत चाललेली आहे, ती जर अशीच जर कायम राहिली तर पुढच्या काहीच वर्षात आपली ही पूर्ण जी काही पृथ्वी आहे ती बेचिराख झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी बरोबर आहे, ही जी काही देवराईची संकल्पना आहे ती आणखीन वाढली गेली पाहिजे. किंबहुना अशा देवरायांची उभारणी, किंवा आता आपण देवराई आपण नको म्हणूया, किंबहुना आपण वृक्ष लागवड म्हणूया, वृक्ष लागवड होण्याची नितांत गरज आहे, वृक्ष संवर्धन होण्याची नितांत गरज आहे. सर, आतापर्यंत आपण खूपच म्हणजे या भागामध्ये देखील देवराईच्या संदर्भातली जी काही माहिती आहे त्याच्या संदर्भातल्या संकल्पना काय आहेत, किंवा देवराया कुठे कुठे आहेत आणि पर्यावरणाशी या देवरायांचा कसा संदर्भ आहे याची खूप सुंदर अशी माहिती दिली. या बाबतीतली या देवरायांच्या संदर्भातली माहिती यावरतीच थांबत नाही. निश्चितच या संदर्भातली आणखीन माहिती आपण घेणार आहोत आपल्या देवराई याच्या तिसऱ्या भागामध्ये. आत्ताच्या पुरतं इथेच थांबूया.
मोहन सर, तुम्ही आजच्या भागामध्ये जी काही माहिती दिली ती खरंच महत्त्वपूर्ण तर आहेच, परंतु त्याचा जर अवलंब लोकांनी केला तर त्याच्यासारखं यश आणखीन आपल्याला दुसरं कुठलंच नसणार आहे. आणि त्याची आपण निश्चितच अपेक्षा करूया, निश्चितच त्याची अपेक्षा करूया. आणि वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन होईल आणि आपली पृथ्वी जी काही आपली माता आहे ती वाचेल, याच्यासाठी आपण प्रार्थना करूया. आपण इथेच थांबतोय, परंतु नक्कीच पुढचा 3रा भाग बघायला तुम्ही विसरू नका. देवराईचं अंतरंग काय आहे. मोहन सर, तुम्ही आज आलात आणि देवराई संदर्भामध्ये एवढी सुंदर माहिती दिलीत, त्याबद्दल संपूर्ण कोकण सात लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.